Hello everyone, good morning. We are going to start a new topic, that is environment and health. Okay, it's your topic number 8, that is environment and health. Okay, uh, first thing that comes to our mind, that what do you mean by the word environment? Okay, environment includes all the aspects surrounding a man or a human being. ओके, आपल्या अवतीभोवती जे जे वस्तू असतील किंवा नेचरनं क्रिएट केलेले जे जे सराउंडिंग मध्ये असणारे घटक असतील त्याला आपण काय म्हणतो? एन्व्हायरमेंट असं म्हणतो. एन्व्हायरमेंट इज क्लासिफाईड ॲज इंटरनल एन्व्हायरमेंट अँड एक्सटर्नल एन्व्हायरमेंट. इंटरनल मीन्स व्हॉट? इट इन्क्लूड्स ऑल द टिश्यूज अँड ऑर्गन्स ऑफ द बॉडी. त्याला आपण काय म्हणायचं? इंटरनल एन्व्हायरमेंट ऑफ द बॉडी. ओके, जे आपल्या शरीरामध्ये आहेत त्या घटकाला आपण काय म्हणायचं? इंटरनल एन्व्हायरमेंट. अँड एक्सटर्नल एन्व्हायरमेंट म्हणजे काय बघा, इट इन्क्लूड्स वॉटर, पाणी, एअर, हवा, फूड, धान्य असेल किंवा अन्न असेल, सॉइल, जमीन, सीझन म्हणजे ऋतू, ओके, क्लायमेट म्हणजे अगेन जे हवामान असेल, ओके, अँड प्लांट्स एक्सेट्रा. ओके, निसर्ग आपण म्हणतो थोडक्यात. The body maintains an equilibrium between the internal and external environment, but sometimes the state of equilibrium is disturbed and disease are caused. Okay, internal environment म्हणजे आपली बॉडी आणि एक्सटर्नल एन्व्हायरमेंट म्हणजे आपल्या अवतीभोवती असलेले सगळे नेचरने दिलेले गिफ्ट्स. ओके, त्याचं जर बॅलन्स बिघडलं, इक्विलिब्रियम म्हणजे काय? बॅलन्स. ओके, इंटरनल आणि एक्सटर्नल एन्व्हायरमेंटचं जर बॅलन्स बिघडलं, ओके, तर आपल्याला डिसीज स्टार्ट होतात. ओके, आता एन्व्हायरमेंटल हेल्थ म्हणजे काय बघा. एन्व्हायरमेंटल पोल्युशन इज द मेजर रिझन विच कॉजेस हार्मफुल इफेक्ट्स ऑन मॅन्स हेल्थ अँड कॉजेस डिसीजेस. ओके, एन्व्हायरमेंट पोल्युशनमुळे आपल्या बॉडीवरती त्याचे इफेक्ट्स जाणवायला लागतात आणि आपल्याला डिसीज प्रोसेस स्टार्ट होतो. जनरली एन्व्हायरमेंटल पोल्युशन ऑकर्स through pollution of water, air, soil, through pollution of and the disposal of human excreta, insects and the rodents etc. ओके, कशामुळे होतं बघा हे? जर आपण पोल्युशन केलं, वॉटर पोल्युशन केलं, एअर पोल्युशन केलं, सॉइल पोल्युशन केलं आणि आपले जे ह्युमन वेस्टेजेस आहेत ते आपण नदी नाल्यामध्ये जर सोडलं, ओके, त्याच्यामुळे सुद्धा एन्व्हायरमेंटल हेल्थ बिघडून जाऊ शकतं आणि त्याचा इफेक्ट आपल्या बॉडीवरती होतं. देअरफॉर इट इज नेसेसरी टू गिव्ह अ स्ट्रेस ऑन एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन. आपला अवतीभोवतीचा जो परिसर आहे तो स्वच्छ ठेवल्यानंतर हे डिसीज प्रोसेस आपल्या बॉडीमध्ये स्टार्ट होत नाहीत. ठीक आहे, पहिलं आपण बघूया यामधलं वॉटर. वॉटर इज एसेन्शियल फॉर द नेक्स्ट टू द एअर. ओके, हवाच्या नंतर आपल्याला पाण्याची खूप गरज असते. ओके, विदाउट वॉटर देर कुड बी हॅव बीन नो लाईफ ऑन द अर्थ. ओके, पाणी जर नसेल जर एखाद्या जमिनीवरती तर तिथं कुठलंच लाईफ जगू शकत नाही. ओके, सेफ वॉटर अँड होलसम वॉटर इज दॅट विच इज फ्री फ्रॉम हार्मफुल पॅथोजेनिक मायक्रो ऑर्गॅनिझम्स अँड केमिकल सबस्टन्सेस. ओके, it is present in test and does not harm the user even if it is used continuously for prolonged period of time. ओके, आपण सारखं पाणी पित असलं पाहिजे, त्याच्यामुळे आपल्या बॉडी मधलं बॅलन्स सुद्धा मेंटेन राहतं. सोर्स ऑफ वॉटर बघा, देर आर द मेन सोर्स ऑफ वॉटर आर रेन, सरफेस वॉटर अँड ग्राउंड वॉटर. रेन तुम्हाला माहित आहे. सरफेस वॉटर मध्ये आर्टिफिशियल लेक्स असतील, तलाव आपण म्हणतो, कॅनल्स असतील, पॉन्ड्स असतील, ओके, छोटे छोटे खड्ड्यामध्ये सुद्धा पाणी साचलेलं असतं. रिव्हर्स असतील, नदी आपण म्हणतो, स्ट्रीम्स म्हणजे झरे म्हणतो आपण, अँड टँक्स. ओके, वॉटर टँक्स असतील. ग्राउंड वॉटर मध्ये बघा, शॉलो वेल्स असतील, ओके, विहिरी आपण म्हणतो, डीप वेल असेल, ट्यूबवेल म्हणजे तुमचं बोअर असेल,
आर्टिफिशियल वेल हे असेल. ओके, स्प्रिंग्स म्हणजे झरे, सर्फेस स्प्रिंग असतात, मिनरल स्प्रिंग, डीप स्प्रिंग आणि हॉट स्प्रिंग. इथे वॉटरचा एक फोटोग्राफ दिलेला आहे. ओके, नेक्स्ट आहे रेन. ओके, तर रेनचा फोटोग्राफ दिलाय बघा. रेन इज द प्राइम सोर्स ऑफ वॉटर. ओके, रेन वॉटर इज द प्युरेस्ट वॉटर. ओके, रेन वॉटर जे आहे ते प्युरेस्ट फॉर्म मध्ये असतो. इट इज क्लिअर अँड व्हेरी सॉफ्ट वॉटर, बट रेन वॉटर टेंड्स टू बिकम impure as it is passes through the atmosphere. Okay, because suspended impurities in atmosphere such as dust, microorganisms, gases such as nitrogen, carbon dioxide and ammonia mix in it. Okay, रेन हे प्युअर वॉटर असतं, पण ते ॲटमॉस्फिअर मध्ये मिक्स झाल्यामुळं इम्प्युअर होऊन जातं. ओके, त्याचं रिझन दिलेलं आहे. डस्ट असतात हवामध्ये, मायक्रो ऑर्गॅनिझम असतील, ओके, किंवा व्हायरसेस असतील, गॅसेस असतील, त्याच्यामध्ये नायट्रोजन गॅस आहे, कार्बन डायऑक्साईड गॅस आहे, अमोनिया गॅस आहे. हे मिक्स झाल्यामुळे सुद्धा रेन वॉटर हे इम्प्युअर होऊन जातं. नेक्स्ट आहे सरफेस वॉटर. वेन द रेन वॉटर रिचेस ऑन ग्राउंड ऑर मेल्टेड स्नो फ्रॉम द हिल्स. ओके, हिमालय पर्वतामधून किंवा पर्वत जिथे बर्फ असतं ते जर मेल्ट होऊन जेव्हा पाणी साचतं, इट बिगिन्स टू फ्लोर इन द फॉर्म ऑफ स्ट्रीम्स, रिव्हर्स अँड कॅनल्स आर or is called as a surface water. ओके, इथे सरफेस वॉटरचं फोटोग्राफ दिलाय बघा. हे पाण्यामध्ये किंवा जमिनीमध्ये मुरल्यामुळं आणि आजूबाजूचा परिसर जर अस्वच्छ असेल तर हा पाणी सुद्धा काय होतो, कंटॅमिनेटेड होतो. ओके, द सोर्स ऑफ सरफेस वॉटर आर इम्पाउंडिंग रिझर्वायर. ओके, हा इम्पाउंडिंग रिझर्वायर आहे. ओके, धरण आपण म्हणतो त्याला. ठीक आहे, त्यामध्ये आपण पाणी साठवून ठेवतो. ओके, इथे एक भिंत बांधल्यासारखं बांधलेत बघा. हे पाणी आपण साठवून ठेवतो. साठवून ठेवलेलं पाणी आपण शेतीसाठी किंवा इंडस्ट्रीसाठी आपण यूज करतो. ओके, these are the large artificial lakes constructed with the earth work in which large quantity of water is stored. It gives usually a clear, palatable soft water. Palatable म्हणजे काय, चविष्ट. ओके, चवदार असतं ते पाणी. रिव्हर, इथं रिव्हर दिलंय बघा, नदी आपण म्हणतो. River satisfy water needs of several cities and villages. River contains impurities produced by sewage, industrial waste, and man and animal washing, etc. So bacterial count is usually high. ओके, आपण यामध्ये इंडस्ट्रियल वेस्ट वगैरे आपण यामध्ये सोडून देतो. ओके, आपले डेली वॉशिंगचं जे जे असेल ते सुद्धा आपण यामध्ये वेस्टेज जे आहेत, वेस्ट पाणी, सांडपाणी पण ज्याला म्हणतो, ते सुद्धा याच्यामध्ये टाकल्यामुळे बॅक्टेरियल काउंट हे वाढत जातं. नेक्स्ट आहे टँक. इथं टँकचं चित्र दिलेलं आहे बघा. टँक आर लार्ज एक्सकॅव्हेशन इन विच सरफेस वॉटर इज स्टोर्ड. दे आर कंटॅमिनेटेड बाय स्लीट, colloidal matter, washing of humans and cattles. Okay, because of high degree of contamination, tank water is not suitable for drinking in some cases. ओके, जर डेली आपण क्लीन किंवा मेंटेनन्स ठेवलं तर ते सुद्धा पॅलेटेबल किंवा पाणी पिऊ शकतो आपण. टँक कसं कन्स्ट्रक्ट करतो बघा आपण, रेझिंग द एजेस अँड फेन्सिंग देम. ओके, आपण उंच ठिकाणी तो बांधून ठेवतो. ओके, बाय कन्स्ट्रक्टिंग एन एलिव्हेटेड प्लॅटफॉर्म फ्रॉम वेअर वॉटर कॅन बी ड्रॉन. ओके, हे आपण याच्यामधून पाणी काढून घेऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यात एलिव्हेशन असतं. पेरिडिकल रिमूव्हल ऑफ वीड्स. ओके, वीड्स म्हणजे काय, जंगली जे वनस्पती असतात किंवा हिरवागार ते शेवाळ लागलेलं असतं, ते सुद्धा आपण क्लीन केलं पाहिजे. रेग्युलर क्लिनिंग ॲट द एंड ऑफ ड्राय सीझन. ओके, स्पेशली समर सीझन मध्ये आपण ते शक्यतो ड्राय ठेवलं पाहिजे. नेक्स्ट आहे ग्राउंड वॉटर. हे ग्राउंड वॉटरचं फोटोग्राफ दिलेलं आहे बघा. ओके, द वेल हॅज बीन द लाईफलाईन ऑफ वॉटर इन इंडिया फॉर सेंचुरीज. आपण खूप जुन्या काळी या विहिरीमधलंच पाणी पिलं जायचं. ठीक आहे, द पार्ट ऑफ रेन वॉटर विच सिंक्स इन टू द ग्राउंड अँड रिचेस इन सबसॉइल टू व्हेरिंग डेप्थ्स इज नोन ॲज ग्राउंड वॉटर. ओके, सबसॉइल म्हणजे काय, जमिनीच्या खाली जे पाणी राहतं ते पिण्यासाठी अगदी योग्य होतं, कारण ते ऑटोमॅटिक फिल्टर होऊन येतं. ॲडव्हान्टेजेस बघा, इट इज नॅचरली फिल्टर्ड थ्रू द ग्राउंड. Okay, advantages, it is free from pathogenic agent, it does not require a treatment, supply may be adequate. Disadvantages, high content of minerals like calcium and magnesium which makes it hard water तयार होत होते. It requires lifting by pumps or other physical means. Okay,
हे पाणी आपण या विहिरीमधनं काढण्यासाठी शक्यतो आपण कुठलं तरी पंपचं किंवा मोटारचा यूज करतो. वेल्स कसं असतात बघा, आता इथं एस लिहिलेलं आहे. एस म्हणजे काय? एस म्हणजे शॅलो वॉटर, डी फॉर डीप वॉटर. ओके, इथून डीप वॉटर आहे डी फॉर. ए फॉर आर्टिशियन वेल्स, हे विहीर असतं आर्टिशियन वेल. ओके, हे सगळे जमिनीचे थर आपण आतमध्ये जाऊन जाऊन हे जे बघा तुम्हाला थर दिसायला लागतात. ओके, आणि आपण हे वेल कन्स्ट्रक्टेड वेल तयार करून घेतलेले. B1 B2 B3 हे इथं दिलेलं आहे बघा. हा आहे तुमचा हा B1 B2 आणि B3 हे काय तुमचे वॉटर बिअरिंग लेवल आहेत, लेअर आहेत. आणि C1 C2 C3 हे C1 C2 आणि C3 हे तुमचे काय इम्परमिएबल लेयर्स आहेत. ओके, डिफरंट टाइप्स ऑफ वेल्स आपण हे टर्मिनॉलॉजी बघणार आहोत पुढे. शॉलो वेल्स म्हणजे काय बघा, दोज वेल्स वेअर ग्राउंड वॉटर lying between surface and first impermeable layer is tapped. Shallow wells by less than 10 feet, okay, or sometimes they may be more than 30 to 50 feet deep. 30 ते 50 फूट खोल हे विहीर असतं, त्याला आपण शालो असं म्हणतो. शालो म्हणजे एकदम खोल. ओके, द वॉटर ऑफ these walls are never safe for drinking. ओके, नेक्स्ट आहे डीप वेल्स, असं दिलेलं बघा इथे फोटोग्राफ मध्ये. डीप वेल्स, ओके, these wells which penetrate the first impermeable layer and top of the water present under this layer. Deep well water is safe for drinking purpose as compared to shallow wells. ओके, हे comparatively चांगलं आहे पाणी पिण्यासाठी. ओके, ट्यूब वेल्स बघा, आपण त्याला बोरिंग असं म्हणतो. Tube wells are shallow wells, but these are metallic or plastic pipe is introduced in up to 20 to 25 feet to the top of the water. A tube well is filtered with a screen at the bottom and mechanical device म्हणजे काय बोरचं जो मशीन असतं किंवा मोटार असतं to draw out the water is attached at the top. ओके, ते आपण मोटार आणि इंजिन बसवलेलं असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला सेफ वॉटर मिळतं, एकदम ग्राउंड लेवलचं. ओके, ट्यूबवेल्स आर ऑफ टू टाइप्स, शॅलो ट्यूबवेल आणि डीप ट्यूबवेल. आर्टिशियन वेल्स म्हणजे काय बघा, हा आहे तुमचा आर्टिशियन वेल्स म्हणजे काय, डीप वेल्स इन विच वॉटर कम्स आउट अंडर अ ग्रेट प्रेशर अँड रायझेस अबोव द ग्राउंड लेवल. ओके, ग्रेट प्रेशरनं ॲटोमॅटिकली ते काय होतं, तुमचं पाणी बाहेर यायला लागतं. ओके, स्प्रिंग्स म्हणजे झरा. स्प्रिंग्स आर नॅचरल आउटलेट ऑफ वॉटर. ओके, इथे बघू शकता तुम्ही. Held under pressure by the impermeable layer, they come out a place where the geological conditions are favorable. शक्यतो हे मोठ्या मोठ्या जंगलात किंवा साईट सीइंगच्या इथे आपल्याला असे बघायला मिळतात. ओके, जिथं रेनी सीझन भरपूर असतो अशा ठिकाणी. ओके, नेक्स्ट आहे टाइप्स ऑफ स्प्रिंग्स. त्यामध्ये शॅलो स्प्रिंग असेल, डीप स्प्रिंग असेल. त्यापैकी मिनरल स्प्रिंगचे इथे फोटोग्राफ दिलेले आहे. ओके, जिथे जिथे मोठमोठे बीचेस असतील किंवा आयलँड्स असतील त्या ठिकाणी हे मिनरल स्प्रिंग्स आपल्याला बघायला मिळतात. आणि नेक्स्ट आहे हॉट स्प्रिंग्स. ठीक आहे, कळतं. हे सगळे सोर्स ऑफ वॉटर आहेत. आपण परत एकदा रिपीट करूया. ओके, देर आर 3 important sources of water. Number 1 is the rainwater, number 2 is the surface water, and number 3 is the groundwater. ओके, हे त्यामधले सब क्लासिफिकेशन आहे. त्यामध्ये आर्टिफिशियल लेक्स, कॅनल्स, पॉन्ड्स, रिव्हर्स, स्ट्रीम्स अँड टँक्स. ओके, हे लक्षात कसं ठेवायचं बघा. ACP ॲट रेल्वे स्टेशन, RST हे पहिलं शब्द लक्षात ठेवा. ACP ॲट रेल्वे स्टेशन, RST. ओके, ACP means what? A for artificial lakes, कॅनल्स, पॉन्ड्स, रिव्हर्स, स्ट्रीम्स अँड टँक्स. ग्राउंड वॉटर मध्ये 2 टाइप्स आहेत, वेल्स आणि स्प्रिंग्स. वेल्स मध्ये 4 टाइप्स आहेत आणि स्प्रिंग्स मध्ये 2 टाइप्स आहेत. ठीक आहे, हे वॉटरचा खूप इम्पॉर्टंट पार्ट हा आपण आज कव्हर केलेला आहे. नेक्स्ट ऑनलाईन लेक्चरला आपण वॉटर पोल्युशन, ओके, आणि त्याचे हॅझार्ड्स, सिम्पटम्स आपण बघणार आहोत. ओके, ठीक आहे, थँक्यू.